नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, अत्यंत मोठी बातमी, प्रशांत महासागरात सध्या निर्माण झालेला परिणाम म्हणजेच ला निना परिणाम आहे. यंदा तापमानाचे तापमान कमी झाले आणि हवेचा दाब वाढला आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी आहे व राज्यात फेब्रुवारीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. तर सर्वात अगोदर बघू मित्रांनो, कोणत्या भागात हा पाऊस पडणार आहे आणि किती जिल्ह्यात हा पाऊस पडणार आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, चॅनेलवर नवीन असाल तर लाईक कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. तर मित्रांनो बघा, प्रशांत महासागरात सध्या निर्माण झालेला परिणाम म्हणजे ला निना परिणाम आहेत. या समुद्राचे तापमान कमी झाले आणि हवेचा दाब वाढला. तर प्रशांत महासागराचे तापमान वाढल्याने महाराष्ट्रासह भारतात फेब्रुवारीपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता आहे. या परिणामामुळे दक्षिण आशियामध्ये देशामध्ये यंदा जास्त पाऊस झाला आहे. तर भारतात यंदा मान्सूनचा मुक्काम महिनाभर लांबला आहे. ऑक्टोबरच्या सुरुवातीला मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू असताना बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्याने परतीच्या पावसाला प्रवासाला खिळी बसली. असे असले तरीही मान्सून काळातच भारतातील बहुतांश भागात सरासरीपर्यंत अथवा सरासरीपेक्षा जास्त अधिक पाऊस झाला. जास्त पाऊस होण्यामागे प्रशांत महासागर कारणीभूत आहे. प्रशांत महासागरात उष्णवृत्तीय भागात तापमान 2 ते 3 अंशाने कमी झाले आहे, त्यामुळे हवेचा दाब वाढला आहे. मोठ्या प्रमाणात बाष्प असलेली हवा दक्षिण आशिया या देशाकडे वाहत आहे, त्यामुळे पावसाचे प्रमाण वाढले. हा तर परिणाम फेब्रुवारीपर्यंत राहणार असल्याची शक्यता विविध देशातील तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. तर बघा मित्रांनो, हा अंदाज विविध देशातील तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे, त्यामुळे महाराष्ट्रासह भारतात फेब्रुवारीपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता आहे, असे ज्येष्ठ कृषी हवामान तज्ज्ञ रामचंद्र साबळे यांनी सांगितले आहे. तर ला निना परिणाम म्हणजेच प्रशांत महासागरात सध्या निर्माण झालेला परिणाम म्हणजेच त्याला ला निना परिणाम असे म्हणतात. या समुद्राचे तापमान कमी झाले आणि हवेचा दाब वाढला. तर कमी दाबाचा पट्टा निर्माण कसा होतो तेही तुम्हाला मी सांगणार आहे. तर ऑक्टोबरच्या महिन्यात बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र निर्माण झाले होते, त्यामुळे झालेल्या पावसामुळे शेतीचे मोठे प्रमाणात नुकसानही झाले होते. आता समुद्राचे पाण्याचे तापमान वाढल्यास हवेचा दाब कमी होतो, तेव्हा तेथे कमी दाबाचे क्षेत्र तयार होते आणि समुद्राच्या तापमानात जास्त वाढ झाल्यास हवेची चक्रकार स्थितीमध्ये होते, त्यातूनही वादळाची निर्मिती होते आणि त्यालाच कमी दाबाचा पट्टा असे संबोधले जाते. तर मित्रांनो, एक चिंता वाढवणारी खरंच बातमी आहे, कारण राज्यात फेब्रुवारीपर्यंत अवकाळी पावसाची शक्यता आहे असे हवामान खात्याने सांगितले आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.